नमस्कार मित्र, कसे आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताना करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे अलाइट मोशनमध्ये व्हिडिओ एडिटिंग. भावनाचा व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवलेला आहे. अलाइट मोशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तेथून जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच भावांनो, तुम्ही जे आपलं मटेरियल आहे ते मटेरियल आपल्या वेबसाईटवर भेटून जाईल. मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तसेच भावांनो, तुम्ही जर आपलं जे मटेरियल आहे ते मटेरियल फ्रीमध्ये हवं असेल तर तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि वेबसाईटवर सुद्धा भेटून जाईल. तुम्हाला जर दोन्ही साईडून जर तुम्हाला टेलिग्रामला जॉईन होता येत नसेल तर तुम्ही आपलं जे टेलिग्राम ओपन करायचं आहे. टेलिग्राम ओपन करून घेतल्यानंतर हर्षू ग्राफिक्स हे सर्च करून घ्यायचं आहे. हे सर्च करून घेतल्यानंतर आपलं जे चॅनल ते येऊन जाईल. तसेच भावांनो, तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्यायचे आहे. बेल आयकॉन ऑलवर सेट करून घेतल्यानंतर तुम्हाला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन येतील. त्यानंतर भावांनो, आपलं जे इंस्टाग्राम आय डी त्या इंस्टाग्राम आय डीला देखील मेन्शन करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्यानंतर भावांनो, तुम्हाला एक मी बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आणि शिक इफेक्ट प्रीसेट लिंक या दोन लिंक आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे. ते जाऊन तुम्ही ते इम्पोर्ट करून घ्यायचे, तेव्हा तुम्हाला आपला व्हिडिओ बनवता येणार आहे. आणि भावांनो, आपलं जे आपल्या ज्या व्हिडिओमध्ये ते एका खेळाडूचा आहे, तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो आणि त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कमेंटमध्ये तुमचे इंस्टाग्राम आय डी देखील सांगायचे आहे. म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी मेन्शन करेन आणि इंस्टाग्राममध्ये देखील मेन्शन करेन. त्यामुळे तुमचे आहे ते व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला जे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटणार आहे. आणि भावांनो, तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला आपलं जे मटेरियल आहे ते मटेरियलचा पासवर्ड भेटणार आहे. तो पासवर्ड 2 प्रकारचा आहे. तो पासवर्ड तुम्हाला 2 प्रकारचा पासवर्ड एकत्र करून आपले जे मटेरियल आहे ते मटेरियल अनझिप करून घ्यायचं आहे. तर भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ कडक झालेला आहे. आणि आजच्या व्हिडिओचं जे आपण जो डेमो केलेला आहे म्हणजे प्रिव्ह्यू केलेला आहे तो प्रिव्ह्यू एकदा बघून घ्यायचा आहे. प्रिव्ह्यू एकदम कडक झालेला आहे, त्यामुळे प्रिव्ह्यू मिस करू नका. Exclusive. तर भावांनो, तुम्हाला ही जी बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आहे ती बिटमार्क प्रोजेक्ट लिंक इथे इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ही बिटमार्क प्रोजेक्ट लिंक इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे मी कशा प्रकारे ते सर्व बिट्स दिलेले आहेत. तर इथे बिट्स दिल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर मी इथे 2 बोटांना झूम करून घेतो आहे आणि स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर यायचं आहे. आणि इथून मी एक तुम्हाला हा जो ओव्हरलेचा व्हिडिओ दिलेला आहे तो ओव्हरलेचा व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. हा ओव्हरलेचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर याला आपल्या पहिल्या बिटमार्कपर्यंत न्यायचं आहे. त्याआधी याला 3 डॉटवर जाऊन फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर याला मी पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन जातो आहे. त्याआधी आपल्याला लाईटनमध्ये जाऊन स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. तर स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे इफेक्ट आहे तो इफेक्ट ॲड झालेला आहे. इफेक्ट ॲड झाल्यानंतर परत आपल्याला पहिल्या बिटमार्कपाशी घेऊन जायचं आहे. तर ऑलरेडी हा पहिल्या बिटमार्कपर्यंत मी याला ठेवलेला आहे. तर त्यानंतर परत आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे. प्लस आयकॉनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी इमोजीची जी पेंज आहे ही इमोजीची पेंज ॲड करायची आहे. तर ही जी इमोजीची पेंज आहे ही इमोजीची पेंज ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवर आल्यानंतर याची जी साईज आहे ती साईज आपल्याला कमी करून घ्यायची आहे. तर इथे मी याची जी साईज आहे ती साईज कमी करून घेणार आहे. साईज कमी करून घेतल्यानंतर याला पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आलेलो आहे. तर पहिल्या बिटमार्कपर्यंत घेऊन आल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते दिसत आहे. त्यानंतर ही जी इमोजी आहे त्याला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपला जो शेक इफेक्ट बाय हर्षू ग्राफिक्स ह्या नावाची एक प्रीसेट आहे ती प्रीसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती प्रीसेट इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपली जी इमोजीची जी पेंज आहे त्या पेंजच्या लेअरवर आपल्याला टच करायचं आहे आणि इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर आल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर इथे मी कॉपी इफेक्ट करतो. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचं आहे. मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर
ही जी आपली इमोजीची पेंज आहे त्याच्यावर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर आल्यानंतर आपल्याला इथून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर पेस्ट इफेक्ट करून घेतलेला आहे. पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता PNGला आपला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट अप्लाय झालेला आहे. त्यानंतर पहिल्या बेटमार्कपाशी यायचं आहे. पहिल्या बेटमार्कपाशी आल्यानंतर तुम्हाला इथून जे आहे इथून रश्मिका मॅमचे जे इमेजेस आहेत ते इमेजेस ॲड करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला प्लस आयकनवर जायचं आहे. प्लस आयकनवर आल्यानंतर इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमधून तुम्हाला इथून रश्मिका मॅमचे जे इमेजेस आहेत ते इमेजेस इथे ॲड करायचे आहेत. तर इथे मी रश्मिका मॅमचे जे इमेजेस आहेत ते इमेजेस ॲड करून घेतो. याला पहिल्या बेटमार्कपर्यंत घेऊन जातो आहे. तर इथे मी याला पहिल्या बेटमार्कपाशी घेऊन आलेलो आणि त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो पार्ट कट करून घेतलेला आहे. तो पार्ट कट करून घेतल्यानंतर भावना आपला जो कालचा व्हिडिओ होता, आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये BS क्रिएशन यांनी आपलं उत्तर बरोबर दिलेलं आहे. तर तुमचं खूप खूप मनापासून आभार. भावना तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि त्या व्हिडिओमध्ये दाखवलेला जो फोटो आहे तो फोटो कोणत्या खेळाडूचा आहे, कोणत्या देशासाठी तो खेळाडू खेळ खेळतो आणि कोणता खेळ खेळतो हे कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कमेंट करून तुमची इंस्टाग्राम ID देखील सांगायची आहे, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मेन्शन केलं जाईल आणि इंस्टाग्रामला देखील मेन्शन केलं जाईल. त्यामुळे भावांनो तुमचा जो आजचा व्हिडिओ आहे तो आजचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघून घ्यायचा आहे. त्यानंतर भावांनो इथे जे रश्मिका मॅमचे जे इमेजेस आहेत ते इमेजेस इथे मी ॲड करून घेतलेले आहेत. तर इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथून जे आहे हे सर्व इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. इमेजेस ॲड करून घेतल्यानंतर याला मी 2 बोटाने अशा प्रकारे झूम करून घेतो आहे. झूम करून घेतल्यानंतर हे जे इमेजेस आहेत ते इमेजेसना आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी इथून जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथेच आहे. तर हा जो पहिला इमेज आहे त्या पहिल्या इमेजपाशी मी येतो आहे. तर इमेजेसपाशी आल्यानंतर आपल्याला परत इथून बॅक यायचं आहे. तर इथे मी बॅक येणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी बॅक आलेलो आहे. तर अशा प्रकारे इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथे जे शेक इफेक्ट प्रिसेट आहे त्या प्रिसेटवर यायचं आहे. त्या प्रिसेटवर आल्यानंतर आपला जो 2 नंबरचा जो इमेजेस हा जो इमेज आहे त्या इमेजच्या लेअरवर टच करायचा आहे आणि इफेक्टवर जायचं आहे. तर इथे मी इफेक्टवर येणार आहे. तर इफेक्टवर आल्यानंतर आपल्या इथून जे 3 डॉट दिसत असतील त्याच्यावर जायचं आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचा आहे. मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. हा जो मोठा इमेजेस आहे त्या मोठ्या इमेजला आपण जो आत्ताचा जो इफेक्ट कॉपी केला होता तो इफेक्ट इथं पेस्ट करायचा आहे. तर मोठ्या इमेजचा जो इफेक्ट आहे तो इथे इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तो इफेक्ट इथे पेस्ट केल्यानंतर आपण जे छोटे छोटे जे इमेजेस आहेत त्या छोटे छोटे इमेजेसना आता इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी जिथून आपण छोटे इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे, बॅक यायचं आहे आणि आपल्या प्रिसेटवर यायचं आहे. आपल्या प्रिसेटवर आल्यानंतर हा जो इमेज आहे ह्या इमेजच्या लेअरवर टच करायचा आहे. तर इथे मी याच्यावर टच करतो आहे. इफेक्टवर जायचं आहे आणि इथून 3 डॉटवर जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला जो मेन प्रोजेक्ट आहे त्या मेन प्रोजेक्टवर यायचं आहे. मेन प्रोजेक्टवर आल्यानंतर तुम्हाला इथून जे आपण जे छोटे छोटे इमेजेस ॲड केले होते त्या छोट्या छोट्या इमेजेसना इथून इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी तुम्हाला सिम्पली त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे. तर मी इथे लेअरवर टच करून घेतो आहे. लेअरवर टच करून घेतल्यानंतर इफेक्टवर जायचं आहे. इफेक्टवर आल्यानंतर 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर पेस्ट इफेक्ट करून घेतल्यानंतर मी इथून जे सर्व इमेजेसना इफेक्ट दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे सर्व इमेजेस आहेत त्या सर्व इमेजना इथे इफेक्ट दिलेले आहेत. तर ह्या ज्या सर्व इमेजेसना इफेक्ट दिल्यानंतर हा जो मोठा इमेज आहे त्या मोठ्या इमेजला आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपण जो स्टार्टिंगला जो मोठा इमेज ॲड केला होता त्या स्टार्टिंगचा जो मोठा इमेज आहे त्याच्याजवळ यायचा आहे. तर मी त्याच्याजवळ आलेलो आहे. तर इथं त्याच्याजवळ यायचं आहे. त्याच्याजवळ आल्यानंतर त्या इमेजचे जे लेअर आहे त्याच्यावर टच करायचं आहे. इफेक्टवर यायचं आहे. इफेक्टवर आल्यानंतर 3 डॉटवर यायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला आपण जो मोठा इमेज ॲड केला होता तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे. इफेक्टवर जायचं आहे. 3 डॉटवर जायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचा आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला इथून जे खाली तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. इफेक्टमध्येच तुम्हाला खाली स्क्रोल केल्यानंतर ॲड इफेक्ट दिसेल त्याच्यावर टच करायचं आहे आणि कलर अँड लाईटवर जायचं आहे. कलर अँड लाईटवर आल्यानंतर ह्यू शिफ्ट नावाचा एक इफेक्ट आहे तो इफेक्ट इथे अप्लाय करायचा आहे. त्याच्या ह्यू शिफ्ट नावाचे इफेक्ट आहे त्याच्यावर अप्लाय केल्यानंतर त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवर यायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवर आल्यानंतर स्टार्टिंगला एक प्लस पॉईंट द्यायचा आहे आणि एंडिंगला एक प्लस पॉईंट द्यायचा आहे. तर एंडिंगला प्लस पॉईंट दिल्यानंतर त्याची ड्युरेशन आहे ती ड्युरेशन आपल्याला 10x करून घ्यायची आहे. तुम्ही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हायचं आहे, इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायचं आहे आणि शेअरचॅट अकाउंटला देखील फॉलो करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते जे आहे ते 10x करून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपलं मटेरियल ते मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे तो पासवर्ड व्हिडिओमध्ये कोठे भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथे मी
10x करून घेतलेला आहे. 10x करून घेतल्यानंतर परत तुम्हाला इथून जे आहे सर्व इमेजेसना इफेक्ट आपण पेस्ट केलेले आहेत. त्यानंतर परत आपल्याला जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. स्टार्टिंग प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर आल्यानंतर व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर मी एक तुम्हाला बॉर्डर PNG दिलेली आहे, सॉरी भावांनो शॅडो PNG दिलेली आहे. ती शॅडो PNG तुम्हाला इथे ॲड करायची आहे. 3 डॉटवर जायचं आहे आणि याला फेल स्क्रीन करायचं आहे आणि याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आणि याला थोडंसं खाली खेचून घ्यायचं आहे. तर खाली खेचून घेतलेलं आहे. खाली खेचून घेतल्यानंतर परत आपल्याला इथून स्टार्टिंगला यायचं आहे. तर मी इथे जे आपण PNG ॲड केली होती तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि इथून आपला जो फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला ही जी राधा नावाची एक टेक्स्ट पेज आहे ही टेक्स्ट पेज तुम्हाला इथे ॲड करायची आहे आणि 3 डॉटवर जाऊन याला फेल स्क्रीन करायचं आहे. फेल स्क्रीन करून घेतल्यानंतर यालासुद्धा व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर आपण जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तर इथून आपण इमेजेस ॲड केले होते मी तिथे येणार आहे. तिथं आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर मी आपल्या फोल्डरमध्ये एक तुम्हाला एक पार्टिकलचा जो व्हिडिओ दिलेला आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. तो पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे, सॉरी भावना ब्लेंडिंगवर जायचं आहे आणि याची जी ऑपेसिटी आहे ती ऑपेसिटी आपल्याला कमी करून घ्यायची आहे. कमी करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता मी याची ऑपेसिटी 55 ठेवलेली आहे. 55 ठेवल्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं आहे आणि बाकीचा पार्ट कट करून टाकायचा आहे. तर बाकीचा पार्ट कट करून टाकल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर जायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. तर इथे मी आपल्या फोल्डरमध्ये येतो आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर ही जी बॉर्डर पेज आहे ही बॉर्डर पेज ॲड करून घ्यायची आहे. ही बॉर्डर पेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर इथे व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर इथून जे तुमचे लोगो आहेत ते लोगो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी लोगो ॲड करून घेत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यानंतर आपल्याला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी वर तुम्हाला जो शेअरचा ऑप्शन दिसत आहे त्या शेअरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि तुम्हाला इथून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केला आहे त्यामुळे एक्सपोर्ट करत नाही. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओमध्ये एखाद्या खेळाडूचा जो फोटो आहे तो फोटो दिसला असेल, तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय आणि ते तुमची इंस्टाग्राम ID देखील मेन्शन करून सांगा म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला येण्याचा चान्स भेटेल. चला तर मग भेटू आपण आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.